नितेश राणेंनी केलेल्या कृत्यावरून याआधीही विधानसभेत चर्चा घेण्यात आली होती। त्यावेळी भाजप नेत्यांनी हे बरोबर नसल्याचं म्हटलं होतं। सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी आक्रमकपणे याबाबत विधिमंडळ आणि आवारामध्ये सदस्यांच्या वर्तवणुकीबाबत आचारसंहिता असावी अशी भूमिका घेतली। त्यानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभा उपाध्यक्षांच्या बोलत दालनावर सभासदांचे वर्तन याबाबत बैठक घेण्यात आली। सभासद त्यानंतर वर्तनाबाबत एक नियमावली प्रसिद्ध करण्यात आली आहे। यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपली भूमिका मांडली आहे। आचारसंहितेचं पालन करणं सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचं कर्तव्य आहे। राज्यातला प्रत्येक जण विधिमंडळातल्या प्रत्येकाच्या वर्तनाकडे बारकाईने लक्ष ठेवून असतो, त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने वागलं पाहिजे। या सभागृहामध्ये काही जण ग्रामीण भागात सहकार क्षेत्रामध्ये काम करून आलेले असतात, काही नगरपालिका नगरपंचायत याचा अनुभव असलेले येतात, तर काही जण एकदम नवी कोरी पाटी असते, त्यांना कसलाही अनुभव नसतो, पक्षाचा पाठिंबा असतो म्हणून निवडून येतात। ही आजपर्यंतची परंपरा आहे। विधिमंडळाचा सदस्य विधिमंडळात आणि आवारात कसा वागतो, सार्वजनिक जीवनात तो कशा पद्धतीने वावरतो, यातून केवळ त्या सदस्यांचाच नाही तर सभागृहाची आणि विधिमंडळाची प्रतिमा ठरते आणि याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे असं अजित पवार यांनी म्हटलंय। या सभागृहातल्या सदस्यांना माझी विनंती आहे, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्यापैकी काही जणांच्या वर्तनामुळे सभागृहाच्या मान सन्मानाला नक्कीच धक्का बसलाय। ही प्रतिमा आणखीन ढासळू नये, तिला उंचावण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे। आपण सर्वांनी सभागृहातल्या विधिमंडळातल्या आवारात सार्वजनिक जीवनातल्या स्वतःच्या वर्तनाबद्दल अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे असंही अजित पवार म्हणाले। आदर्श वर्तन आणि आचारसंहितेचं पालन होण्याबाबत सगळ्यांनी चिंता व्यक्त केली आहे। पक्ष बाजूला ठेवून यावर चर्चा करण्यात आली आहे। त्या संदर्भात सर्व सदस्यांना जाणीव करून देण्याबाबत निर्णय घेण्यात आलाय। आम्ही 30 वर्षापूर्वी आलो त्यावेळीची गोष्ट वेगळी होती, त्यावेळी लाईव्ह प्रक्षेपण होत नव्हतं। विधिमंडळ आवारात असलेल्या माध्यमांच्या असलेल्या कक्षातून आता प्रक्षेपण होत आहे, त्यामुळे सदस्यांचं वर्तन विधिमंडळाला शोभेल तसंच इतर कोणाचा अवमान होणार नाही असं ठेवलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलंय। या सभागृहामध्ये निवडून येताना लाखो मतदार तुमच्याकडे बघून मतदान करत असतात, त्यातून तुम्ही या सभागृहाचे प्रतिनिधित्व करता। कुत्री मांजर कोंबड्यांचं आपण प्रतिनिधित्व करत नाही याची जाणीव ठेवली पाहिजे। माझी आग्रहाची विनंती आहे, विधिमंडळाच्या आवारात प्राण्यांचा आवाज काढणं हा सभागृह सदस्यांचा आणि मतदारांचा विश्वासघात केल्यासारखं आहे। आपला माणूस तिथे जाऊन असे आवाज काढतो, टवाळी करतो, यावर मतदारांना काय वाटेल? त्यामुळे सर्वांनीच ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी यावेळी दिली आहे।